जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या कपिल एडिटिंग चॅनलमध्ये। जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि घंटी दाबून घ्या, तर तुम्हाला सर्वात अपडेट पहिला तुम्हाला मिळेल। तर आज रक्षाबंधन स्पेशल स्टेटस आपण बनवणार आहे, तरी चला आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल। तर तुम्ही तुमच्या बहिणीचे किंवा तुमचे स्टेटस बनवू शकता। रक्षाबंधन स्पेशल स्टेटस आज आपण बनवणार आहे, तर चला चालू करूया ह्या छोट्याशा इंट्रो नंतर। धन्यवाद भावांनो इंट्रो पाहिल्याबद्दल। तर आपण रेशो सिलेक्ट करणार आहे आयताकृती, तर आणि आपले इमेजेस म्हणजे तुम्ही जे यूज करणार आहे ते इमेजेस घ्यायचे। हे माझे इमेजेस आहेत, तर मी यूज करतोय 4 इमेज घ्यायच्या आणि त्या तुमच्या फुल असतील तर फुल ठेवा। तर माझ्या छोट्या आहेत त्यामुळे मी फुल करून घेतोय, फुल इमेज झूम करून घेतोय मी। स्टार्ट पोझिशन आणि एंड पोझिशन झूम करून घेतोय। सगळ्या इमेजेस झूम करून घ्यायच्यात पहिल्यांदा, सगळ्या म्हणजे आता मी दुसरी करतोय, नंतर तिसरी करतोय मी झूम। स्टार्ट पोझिशन आणि एंड पोझिशन दोन्ही सिलेक्ट करायच्या, बरोबर करायच्या आणि सगळ्या 4 इमेजेस किंवा तुम्ही 5ही घालू शकता, पण 4 घातल्या तर सगळ्यात भारी होईल, कारण चांगलं वाटते ती 4 इमेजेस। लय पण म्हणजे असं अडचणीच वाटत नाही, चांगलं वाटते जरा 4, तर भारी वाटते। तर इफेक्ट टाकू मध्ये आपल्याला स्पीड टर्न म्हणजे स्पीडमध्ये जे इफेक्ट आहे तो टाकायचा आपल्याला। डाउनलोड करून घ्या तुम्ही, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो। तर आपण चारी करून घेतलेला आहे, स्पीड टर्नर करायचे, तुम्ही वेगळेही करू शकता। तर आपण फोटोचे टायमिंग वाढवणार, आपण छोटं झाले जरा, टायमिंग वाढवतोय। 30 सेकंद करायचे सगळे मिळून। तुम्ही 30 बी करू शकता, कमी किंवा जास्त बी करू शकता, पण व्हॉट्सअप स्टेटस ठेवायला 30च चालते आपल्याला, भारी वाटते 30 सेकंदाच करायचं आपल्याला। 28 झाले वाटतं, 30 करतो, 28 असू दे। तर आपण इफेक्ट टाकलेले आहेत भावांनो। तर आता आपण पिवळी स्प्लॅश PNG टाकायचे आपल्याला, जेणेकरून ते डेकोरेटिव्ह वाटेल, थोडं अट्रॅक्टिव्ह वाटेल स्टेटस। त्यामुळे पिवळी इमेज आपण PNG टाईपची इमेज आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे भावांनो, तिथून तुम्ही डाउनलोड करा आणि स्टेटसमध्ये यूज करा, तुमच्या वापर करा फ्रीमध्ये। पासवर्ड आपण काय देत नाही तसलं, त्यामुळं ते जरा पासवर्ड दिलं का अवघड होते। राखेची PNG पण देतोय, ती पण डाउनलोड करा आणि अशा पद्धतीनं ठेवायचे, चिटकवायचे, कडकमध्ये चिटकवायची। पूर्ण त्याचं टायमिंग पूर्ण 28 सेकंदच करायचं आहे, कारण 28 सेकंदाचा आपला व्हिडिओ आहे पूर्ण। तुम्ही 30 सेकंदाचा करेक्टही करू शकता। तर आपल्याला घ्यायचे आता रक्षाबंधन लिहिलेलं किंवा रक्षाबंधन लिहिलेली PNG घेऊया पहिल्यांदा। रक्षाबंधन लिहिलेली PNG आहे, राखी आणि रक्षाबंधन टेक्स्ट आहे, तर आपण वरच्या बाजूला ठेवूया, तिथं बाहेर वाटते आपल्याला। तर टायमिंग पूर्ण करायचं आहे आणि झालेलं आहे आपलं बेसिक, आपलं एडिटिंग झालेलं आहे अशा प्रकारे। तर आपण स्पेशल इफेक्ट्स टाकणार आहोत, लाइटनिंग स्पेशल इफेक्ट किंवा ते बार्स आहेत, बार्सचे लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, किंवा तुम्ही बनवू शकता कोणत्याही गाण्याचं अवी प्लेयर प्रीमियममध्ये बनवू शकता। ते बार स्क्रीन करून घेऊया आणि त्या राखीच्या बरोबर सर्कलला शोभेल असं आपण ते तिथं ठेवणार आहोत। बघा झालेलं आहे, म्हणजे ते बार्समुळे थोडं रिअलिस्टिक आणि 3D वाटेल राखी। तर मस्तपैकी साईज मस्त क्रॉप करून ठेवूया, झालेलं आहे आपलं एडिटिंग बेसिक। तर तुम्ही बघू शकताय कसं 3D वाटते आणि रिअलिस्टिक लुक येतोय राखीला, जसं की मस्तच वाटते, कडकमध्ये झालेलं आपलं। अतिशय सुंदररित्या आपले स्टेटस व्हिडिओ झालेला आहे, तर तुम्ही बनवू शकताय।
फक्त जे तुम्हाला फोटोज निवडायचे ते फक्त फुल रेशोमध्ये घ्यायचे आहेत आणि फुल पीएनजीज डाउनलोड करा. तर आता आपल्याला लाइटनिंग इफेक्ट टाकायचा आहे. तर त्यासाठी लाइटनिंग इफेक्ट टाकतोय आपण इनशॉट मधला. तर त्या लाइटनिंग इफेक्टमुळे आपला स्टेटस व्हिडिओ आणखी उत्कृष्ट बनणार आहे. तर त्यासाठी आपण ते स्क्रीन करायचं आहे. लाइटनिंग इफेक्ट म्हणजे रेड, ब्लू, ग्रीन म्हणजे लाल, हिरवा आणि निळा सुद्धा इफेक्ट येतोय. तर बॉर्डर करायची आपल्याला, बॉर्डर ठेवायची आणि त्याचं ॲडजस्टमेंट ब्राईटनेस वाढवायचा म्हणजे पांढरे होईल. ती पांढरी भारी वाटत्या काळ्यापेक्षा, कारण आपला व्हिडिओ तसा आहेच. आपण इफेक्ट टाकलेत वेगवेगळे, त्यामुळे मस्त झालेला व्हिडिओ. तर भावांनो व्हिडिओ पहा, अतिशय सुंदररीत्या आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटही करू शकता. आवडलं असेल तरी कमेंट करा आणि तुम्ही अशा प्रकारचं एडिटिंग करा जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओचा काहीतरी फायदा झाला. तर मला कमेंटमध्ये सांगा किती फायदा झाला, कशी एडिटिंग वाटली. तर तुम्ही कमेंट नक्की जरूर करा. तर बाय भावांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. खतरनाक व्हिडिओ बघितला, एक्सपोर्ट करा आणि व्हिडिओ नक्की पहा. तर धन्यवाद भावांनो, मंडळ आभारी आहे व्हिडिओ पाहिल्याबद्दल. लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे भावांनो. सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही.